राज्याच्या उपमुख्यमंत्री सुनेत्रा पवार यांनी बारामती परिसरामध्ये अवकाळी पावसामुळे झालेल्या नुकसानीची पाहणी केलेली आहे। मागील 4 दिवसांपासून राज्यामध्ये सर्वत्रच अवकाळी पावसाने धुमाकूळ घातलाय आणि त्यामुळे शेतकऱ्याच्या शेती पिकाचं मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान झालंय। त्यामुळे सरकारकडून याचे पंचनामे देखील केले जात आहेत। आज सुनेत्रा पवार यांनी बारामती तालुक्यातील नुकसानग्रस्त शेती पिकाची पाहणी करून शेतकऱ्यांशी संवाद साधला आहे। बारामती परिसरामध्ये गारपीट झाल्यानंतर मी पहिल्यांदाच इथे आले आणि माझं कर्तव्य आहे की माझ्या शेतकऱ्यांच्या बांधावर जाऊन त्यांना दिलासा देणं। शेतकऱ्यांचं भरपूर नुकसान झालेलं आहे, तुम्ही सगळ्यांनी बघितलेलंच आहे। आणि खरं बघायला गेलं तर शेतकरी सगळ्याच बाजूने कायम पिचलेला असतो आणि आता इतका अचानक जी गारपीट झाली त्याने तर अगदीच फार नुकसान झालेलं आहे। आणि मी सगळं बांधावर जाऊन बघितले प्रत्यक्ष नुकसान किती झाले ते त्यांनी त्यांच्या सगळ्या भावना माझ्याजवळ सांगितलेल्या आहेत।